भाऊजी का हाव चहा ठेवताय हा अगे लवकर अच्छा अच्छा बाहेर ये. अच्छा किती आवड तुमका कपड्यात किती आवड तुमका बसकडे हे किती तुला चहा बापू कपाटी टाक हे गेला तुम्ही पिन दिसता या खपसा बडा काय मारता नाही का बिल बडा हो तुमच्या लेडीज असेल चहा पिन दिसता ती हे तुला मुस्काट नको देतात ना गाडी तर मग कुठं चालला ना कोंडूकडे चहा पण दिला हवे सांगते पळे बंडोकन दांडीली म्हणून त्या मेंटला मागे बडा वेळा नाही रतेल ना बरे बंडू हे बंडू काय रे बंडू बंडाने चंडकन सांग तिशी लाव काय पण आपल्याला ही घेऊ घेऊ हा टॉयलेट आवटी गेलो गाडवा कपाटी चा कोण बिल रे भाऊजी तूच पिले हा चांगला आता तू म्हणजे तसं चहा पिली म्हणती घबराव का मच्छर बनवले तर मच्छर बनवले तर आज हा तुला जिबी करता अहो त्याक सोडा तुम्ही जरा चहा दुसरं कर आणि पण सोडा पहिले भाऊजी हा. मग सोडा हा अरे बाबा त्याला चित्र झाला नालेर लाल हो अंगत करतो लो कर पळे कर त्याला गाडीचं कोणते मागे का हो पिसरा हो एक सब चॅप्टर असो होने पण आता तू मात्र कळा की तू 12 जन्माच्या आपल्याला आवड कसा हा चाट पडेल ना रे हा गाडीच्या हॉट रावण पिल उडतलो आणि खाली कप हो माझी कळप कर हाणून गेला तो अबे त्यावरून घरात सामान सगळं अडून असले 10 दिवसाचा लंब सामान आणणं इथं किती खाली झाले और 1 किलो 2 किलो आणला असेल ते 50 ग्राम 100 ग्राम घेऊन येतो पेन पट्टी घ्या बऱ्या काय मग पहिली किती म्हणू 5 किलो कांदे बऱ्या हा कांदे 5 किलो बऱ्या कांदी 5 किलो तुझ्या भावा किलो लावून जात आहे का और कितने पाव किलो कांदी जरा पुरं. हाँ तो हाँ 1 कोटी काय ना जर पडला मग फुकू 4 कांदे लागतात भावा 10 लाख झाले पाव किलो खूप झाला ती थोडी पिशवी ना आमगे पाव किलो कांदे बोल वाटतो घेतली सांग बघ किती सांग वाटतं पाव किलो जर पाव म्हणून झाले तू टोमॅटो पाव किलो बऱ्या आणि 1.5 बटाट बरे 1.5 किलो नाही हा एक आणि आपलं भैंस 1.5 आल्या फोड 2 बरे तू 1 फोड मिळाला नाही मग आणि 1 फोड बरे कोथंबरी ताळे 2 बरे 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 मागं पळेल का अरे खरी मिरसाळ तर बरं नोट काढिली नोट उड्यावर वजना जास्त होती हे काम करे बाय एक बॉस को चिटमुट के भरे लिंबा भैंस एक भरे लिंबा भैंस बरोबर म्हणा अशी भैंस काढून बोल्या बरोबर कन्या शाही करत गेली भरून झाली ही सामाना लिस्ट पैसे आणि पिशवी घेऊन तू मागं लस तिथे दुकानात सांगू होतो असं असं पण दाखवतो लिस्ट पळून तू गेलते पिशवी लागला मग तुला
आम्ही आर्मी असताना किती त्रास काढलेला खबर असतो का परमेश्वरा माझ्या त्यांना पहिले आर्मीचे ऑर्डर सांगता आणि कोण गेला बडाल गो गेला होतो तू उजवाळ पण गेल्याकडे किती एक काम भारी केलं पुढे तो गोळीबार करून झाला 2 ट्रंक आणि तो रग चोरी घेऊन येऊ हो बोले ना का पण तिथं मग काय करायला निवड पैसे राहतो टाकता 100 रुपयाचा दोन वाट आणि 80 पैसे अंडवर बा कंजूस म्हणा साप तू कंजूस घे बाई हो तीन मुळ घ्या काय ना दुकाना होत म्हणले त्या बायला पैशाची किंमत खबर ना त्रास काढली लगेच कळटा पैसे किती का म्हणून भाऊजी तू वाचली जाता भाऊजी हा मरे संडासा बसलो सगळं क्लीन झालं अरे गाडवा आता बाहेर लागा हा मरे नळ फिरलो नळात टाव टाव भाऊजी अरे कुठे बसू अच्छा अगो या अच्छा बाहेर कोण म्हणलं की आल्या वाढ कुठला स्वाद पण होतो तिला मुगा किती थंडी तर तुम्ही पाय पडतो काटाचा उचलून असा तिला पाय पडून याच्या काय उदाना नळात आणि वा कंजूसी कंजूस पण इथलं कंजूसी शिक पर्यंत काढणं आपला चुकी बाहेर पडतो